हरे कृष्ण. तर उपदेशामृत रूप गोस्वामीन बरेलेले ग्रंथ हे एक भक्ता जीवनाकरिता खूप महत्वपूर्ण ठरतात. कसं म्हळ्यार की या उपदेशामृतात कसल एक भक्तान कर का आमच्या जीवनात त्याजन की एक शुद्ध भक्ती कृष्ण प्रेम प्राप्त करचे जातले हे अंतिम क्षणात आमगे ध्येय सोडतान ताजे तरीक हे उपदेशामृत रूप गोस्वामीन आमक दिल्या आणि क्रमे पहिला श्लोकच्या नंतर अंतिम श्लोक पर्यंत ताने एक क्रमे तांनी आमके उपदेश श्लोकाद्वारे उपदेश दिवचे त्यांनी प्रयत्न केले आमगेल खातीर आणि इतली सरळ भाषात आणि सरळ रीतीन त्यांनी हे प्रस्तुत केल्या की आमके स्वीकार करच्याक बी जास्ती कठीण जायना. समजल्यारी कळल्यारी कसल तागेलो उद्देश आसा तांगेले आमगेल खातीर एक साधका खातीर ते समजून घेतल्यारी आचार्य तात्पर्य द्वारा तांगेल द्वारा आम हे समजून घेतल्यारी आमके भक्ती जीवन कशी जगचे ते बी कळटा आणि आमक ते बी एकदम सरळ रीतीन आमच्या जीवनात उतरवच्याक शक्य जाता. तर आयचे जो श्लोक असा 5वा श्लोक ताजी पहिला रूप गोस्वामीन भक्ती सलक्षण सांगले भक्ती विनश्यावची त्याचे सलक्षण सांगले कळीला एकमेकान प्रेम स्थापित करच्या खातीर सलक्षण त्याची बद्दल सांगले 4थ्या श्लोकात आणि आज या 5व्या श्लोकात रूप गोस्वामी ह्या श्लोकाद्वारे आम सांगताची की कशी आमगेले एक संबंध उरका वेगवेगळ्या लोकांबरोबर. कृष्णेति यस्य गिरी तम मनसा द्रियेत दीक्षास्ति चेत प्रणतिभिश्च भजन्तम ईशम् शुश्रूषया भजन विज्ञाम अनन्यम अन्य निंदादि शून्य रिथम विक्षित संगलभ्या. तर 3 प्रकारचे संबंध रूप गोस्वामीन सांगले कशी आम्ही संबंध दवरचे लोकांबरोबर. तर पहिला संबंध कसले कृष्णेति यस्य गिरी तम मनसा द्रियेत चोपडी भगवंताले नावाले जप करता कमीत कमी आम्ही तांगेले मनापासून तांका एक रेस्पेक्ट देऊ का आदर देऊ का आणि तितली तरी कमीत कमी कर का. कृष्णेति यस्य गिरीतम मनसा द्रियेत. एक वेळ बी चैतन्य महाप्रभू केन हांग ह्या धरतीर अवतरीण जाल्ले 500 वर्षा पूर्व त्या टायमार कोण बी एक व्यक्तीन एक मंत्र तोंडातून म्हणले चैतन्य महाप्रभू तांणी तांगेल उदाहरण आमकां शिकयले की कशी आम्ही त्या व्यक्तीले आदर करता तागेल घृणा करच्याना ताका मनापासून आदर तरी एक कमीत कमी तर देऊ. हे रूप गोस्वामीन आमकां ह्या पहिल्या श्लोकाच्या पहिल्या लाईनीत सांगले आमकां. नंतर दीक्षास्ति चेत प्रणतिभिश्च भजन्तम ईशम्. आणि जे कोणी व्यक्तीनं दीक्षा घेतली आध्यात्मिक दीक्षा घेतली उरतले जे कोणी व्यक्तीनं तांकां आमी नम्रतेने ताक प्रणाम करता
नम्रतेपूर्वक कसा लागे नम्रतापूर्वक कारण की ह्या भक्तानं एक निश्चय केले आपल्या जीवनात की आम्ही त्यांनी त्या भक्ती भावनात सिरियस जावचे निश्चय त्या सिरियस जावचे निश्चय केले की ते आमच्या जीवनात कशी त्यांनी जीवन जगताची ते बी तांतून त्यांनी सिरियस जाताची तर त्याची किती असल व्यक्ती असल भक्ताक आमका पूर्ण प्रमाणे नम्रतेनं तांक प्रणाम करची जरुरी असा आणि करका अशी रूप गोस्वामी म्हणताची इतले नाही की त्यांनी एक दीक्षा घेतल्या दीक्षा घेतल्यानंतर विग्रह सेवा देवाले विग्रह असा विग्रह सेवा करच्यात पूर्ण प्रमाणे तो गुंतील असा मग्न असा करच्यात असल व्यक्तीक नम्र पूर्ण तांगल प्रणाम करचे जरुरी असत आणि तिसरा लेवल म्हणजे कसं आहे संबंध शुश्रूषया भजन विज्ञान अनन्य मन्य शुश्रूषा भजनम विघ्नम अनंत मन्यम जो भक्त असा भजन विज्ञान अनन्य अनन्यम मन्य अनन्य म्हणजे एकदम खंच्या प्रकारचे तागेले डिस्ट्रॅक्शन कसले मन एकत्र कर तो भजन भगवंताले भजन करता त्या मन विचलित जायना असल व्यक्ती आणि दुसरी कसं ताळ गुण असं की तागेल हृदयात कोणाले प्रती कसले द्वेष ना किंवा कोणाला घृणा करचल ना असल व्यक्ती असल भक्ता कसल कर का मी एकदम बरे कन त्यांनी कसल बोलिताची तांगल ऐकू का तांगलकडच्या आणि दुसरी मारे तांगल पूर्ण प्रमाणे तांगल सेवा करचे इप्सित संग लब्ध्य तांगल संग करचे आणि तांगल सेवा करचे हे रूप गोस्वामीन सांगले की जरुरी असा आमका कर का अशी रूप गोस्वामी म्हणताची कसं कर का ते केल की कसं जाता आमगेल जे भक्तीतने प्रगती बरे जाता अशी विचार केल्याने आम्ही या भौतिक जगात हे तीन प्रकारचे लोकांवर असे तीन संबंध दवरताचे आहे की नाही कोणा काम का आवडतं पण आहे लोक तांगल आम्ही संबंध खूप बरे दवरताचे आणि कोण एकदम निपुण किंवा कोण एकदम पराक्रमी व्यक्ती कोण असल्यारी तांगेल आम्ही पूजा करताची तांगेल सेवा करची आमची इच्छा उरता आणि आमगेल सकल कोण उरतले ताक कितली ज्ञान ना आशिल्ले व्यक्ती उरतलो नाल्यार ताक कसले तागेले इतली निपुणता ना कसले आमचो कलात तर ताका आमकां मदत करची आमगेली इच्छा जाता आणि आमगेल बरोबरच्या लोकां बरोबर आम्ही कसं करताची एक मैत्री दवरताची तर ह्या जगात पळायचे गेल्यार हे तीन प्रकारचे संबंध आम्ही दवरताची स्वाभाविक रूप कोणा सांगता गरज पडना आमकां अशें जालें की कोण आमगेल मनात पसंत पटले आमकां तर तांगेल आमगेल मैत्री ताबडतोब जाता है की नाही कोण एकदम गरज पडले कोणाला आमगेल मदतीची गरज मदत करच्या वताची आणि आमगेल पैकी कोण व्यक्ती श्रेष्ठ असणारी तांगेल आदर करताची तांगेल ऐकताची तांगेल सेवा करची इच्छा जाता तद्विधि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षांत ज्ञानम ज्ञानेन तत्वदर्शिनः तद्विधि प्रणिपातेन भगवंत कृष्ण भगवद्गीतेत अर्जुन सांगताचे तद्विधि प्रणिपातेन असल व्यक्तीकडे वचा प्रणिपातेन कोण कसल व्यक्ती जो आध्यात्मिक जगतात पूर्णप्रमाणे ताणे भगवंताला शरण घेतल्या असल व्यक्तीकडे तांकां आमी गुरु मानताचे तांचे कसं करता प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया प्रणिपात म्हळ्यार नम्र जावचे
परिप्रश्न विचारचे प्रश्न आणि सेवया नंतर फॉलो करचे. त्यांनी कसं सांगितलंय त्यामध्ये जीवनात उतरचे प्रयत्न करायचे. एक सुंदर उदाहरण असं ह्या 3 प्रकारचे. आज समजा हांव गाडी चलयता, म्हाका हांगच्यान कोल्हापूर वचचें आसा, म्हाका रस्तो गुंतना. हांव एक जाग्यान दुसऱ्या जागा वता आसतना म्हाका रस्तो गुंतना हांव कसो करता, हांव खंय तरी मध्ये राबयता एक दुकानदारा कडेन वता किंवा दुकाना एकदम लागीं गाडी घेवन ताका विचारता, भाई साहब ये जगह जाने का रास्ता कहाँ है, ये सही है क्या? हा पहिले कसं करतात आम्ही नम्र जाताची, भाई साहब म्हण नम्र जाताची, है की नाही. नम्र जाताच्या नंतर तांकां कसं करतात प्रश्न विचारताचे. अशी डायरेक्ट भाई साहब बताओ किधर से जाने का, तर सांगची ना तुमका. पण तुम्ही नम्र जाल्यार भाई साहब म्हणजे प्रणिपातेन परिप्रश्नेन नंतर प्रश्न विचारतात की भाई साहब जाने का रास्ता किधर है, वच्चे रस्तो काय आसा, खंयचो रस्तो वच्चो. आम्ही प्रश्न विचारतात आणि नंतर ताणें सांगितलं की हा यहाँ से जाओ, हांगच्यान वच थंयच्यान वच कडेर आम्ही ते फॉलो करताची, होय की नाही. तर तशीची या ग्रंथ जे आमकां दिल्या आमकां ह्या रितीनेची आमकां ह्या ग्रंथालय स्वीकार करपा पडटा की पहिला प्रणिपात जावपा पडटा, आमकां नम्र जावपा पडटा. आणि परिप्रश्न प्रश्न विचारचे, कसं आमच्या मनात असते प्रश्न विचार आणि नंतर ते आम्ही फॉलो करचे. तर रूप गोस्वामीनं हे एकदम सिस्टमॅटिकली एकदम ताणें आमच्या मनात कसले प्रश्न उरतले त्या प्रश्नाचे उत्तर कशी दिवचे हे श्लोकानंतर ह्या प्रश्न एका भक्ताला मना येतले तर ताचे उत्तर मुखाल श्लोकात मेळटा, ताचे उत्तर ताचे मुखार श्लोकात मेळटा, अशी करून मुखार वताची. तर आयचो जो श्लोक आसा न्ही इतले महत्वपूर्ण श्लोक आसा तो की हे समजल्यार आमगेल जे काही शंका आसा न्ही ते एकदम दूर जाता. कडेन व्यवस्थित आमकां कोणा बरोबर कशे संबंध दवरचे ते संबंध आमकां कळटात कशे दवरचे. तर हातूंत तात्पर्य आता शिल प्रभुपादान खूप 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 अशी श्लोकांद्वारे उदाहरणां आमकां सांगच्याक प्रयत्न करताचे शिल प्रभुपाद ह्या तात्पर्यात. आता ह्या तात्पर्य इतली व्हड आसा की ते तात्पर्य घेवन बसल्यार ताजेर 5-6 तास 7 तास 8 तास बी वताचे. इतली तात्पर्य भितर सबस्टन्स आसा, चर्चा करचे सारखे विषय आसतात तातूंत. पण हांव एक सरळ रितीने तुमच्या मुखार हे प्रस्तुत करतलो आसा. आता एक अर्थ आसा भितर अर्थ आसा की हे श्लोक वास्तविक रूपान कसले हे श्लोक, हे श्लोकाक कशे आमी समजोवचे. तर असे म्हटल्यार शास्त्रात की 3 प्रकारचे लोक उरताचे, कनिष्ठ अधिकारी, मध्यम अधिकारी आणि उत्तम अधिकारी. अधिकारी म्हणजे कसले, अधिकारी म्हणजे ज्या व्यक्तीन आपल्या जीवनात उतरल म्हणून ताजे खातीर तागेले ते अधिकार जाता, ताजे बद्दल कसले सांगचे अधिकार मेळटा किंवा त्या उदाहरणाचे अधिकार मेळटा. एक उदाहरण म्हळ्यार कसले, हांव जीवनात कसले करना जाल्यार तेन्ना म्हाका अधिकार जाता की दुसऱ्याक बी सांगच्या की तुवें करनाका. हांव सिगरेट पितलो आसल्यार दुसऱ्याक सांगचे ना म्हाका की तूं सिगरेट पिनाक म्हण. कसले तुगेलो अधिकार जायना ते. पण समजा हांव सिगरेट पिना जाल्यार म्हाका ते अधिकार जाता की दुसऱ्याक बी सांगचे की तूं पिनाका. ताका म्हणटाचे अधिकार. आणि जो व्यक्ती आसा ताका अधिकारी म्हणटाची. तशी जे कनिष्ठ अधिकारी कोण, मध्यम अधिकारी कोण आणि उत्तम अधिकारी कोण हे शास्त्रात दिला. आणि हे जे श्लोक आसा हे श्लोक हे 3 प्रकारचे जे संबंध आसा त्या संबंधा वयर
चर्च करता. रूप गोस्वामींनी एकदम सरळ भाषेत सांगितलं, कनिष्ठ अधिकारी, उत्तम अधिकारी, मध्यम अधिकारी, उत्तम अधिकारी. अंतुत तात्पर्यात शिल प्रभुपादान हे विस्तार आमक समजल्या की कनिष्ठ अधिकारी म्हळ्यार कोण, मध्यम अधिकारी म्हळ्यार कोण आणि उत्तम अधिकारी कोण असे. तर कनिष्ठ अधिकारी भक्त म्हळ्यार तो कोण भक्त, तो भक्त ताक फक्त जे आहे भगवंत फक्त ते विग्रह दिसताचे आणि काही दिसना ताका. तो इतली सकलचे स्तरार असणे भक्तीचे की ताक फक्त जे आहे भगवंता भितरच मात्र देव दिसता, ताका एक भक्ता भितर देव दिसना ताका, आणि तागेल एक स्वतःला एक मत उरता कशी भक्ती करची आणि त्या मतानुसार तोच चलयता आपलं जीवन. म्हळ्यार अशी नाही की म्हाका कोणतरी कसले मार्गदर्शन जायी कोणा कडच्यान भक्तीत प्रगती करच्या खातीर म्हाका तरी सेवा करका अशी का तागेला तोर. तो सेवा करतलो फक्त स्वतः खातीर मात्र किंवा स्वतःले बद्दल स्वतःला फायदो जाल्यारय तो करतलो, स्वतःला फायदो ना जाल्यारय तो करचे ना. आणि भक्तां बरोबर तागेल संबंध तवर का तागेल ती इच्छा उरना. तर असल व्यक्तीक कनिष्ठ अधिकारी म्हणटाचे. आता एक विषय एक म्हळ्यार एक गोष्ट आमकां लक्षात दवरता की आम्ही हे जे कनिष्ठ मध्यम उत्तम अधिकारी बद्दल आम्ही चर्चा करताची ते आमगेल खातीर आमक समजून घेवच्या खातीर. अशी नाही की लोकांक नाव दवरचे किंवा उत्तम अधिकारी व कनिष्ठ अधिकारी व मध्यम अधिकारी नाही, ताचे खातीर नाही. फक्त स्वतः समजून घेवच्या खातीर की बाबा हांव अशी वागल्यार हांव कनिष्ठ आसा, हांव अशी वागल्यार हांव मध्यम आसा आणि हांव अशी वागल्यार हांव उत्तम आसा. किंवा कोण व्यक्ती कशे आसा तांगेल जजमेंट आम्ही करचे तांगेल बद्दल हे आमकां समजून घेवच्या खातीर हे विषय आम्ही चर्चा करताचे. तर कनिष्ठ कोण म्हणटाचे आम्ही, कनिष्ठ अशी व्यक्ती म्हणटाची जो अशी प्रकार वागता, फॅनेटिक उरता. फॅनेटिक म्हणजे आपल्या मनात प्रसन्न कसं लागलं तर करतो तो मनात. अशी नाही की सिरियस असतो भक्तीत प्रगती करची तागेली इच्छा आसा अशी की ना तागेला. स्थूल रूपीत नाही तो कसं करता, तो भायरी दृष्टीन लोकां पळयतानी जजमेंट करता की हो भक्तीत तितली हुशार ना, हो अमेरिकन, हो जीएसबी, हो शूद्र, हो युरोपियन, हो ऑस्ट्रेलियन. तर तो कसं करता, तो भायरी दृष्टीनं एक व्यक्तीक पळयता आणि तो निष्कर्ष ठरयता की कसले भगवंत मंदिरात असायचे. मंदिरात असा भगवंत आणि काही मेळचे ना. भगवंत हांगाची मूर्तीत आसा भगवंत आणि खंय ना. म्हाका कोणाला गरज ना संग करचे अशी तो विचार करता. तर असल व्यक्तीक कनिष्ठ अधिकारी म्हणटाचे. मध्यम अधिकारी म्हळ्यार कोण, मध्यम अधिकारी म्हळ्यार थोडे उंच स्तराचे. मध्यम अधिकारी अशी तागेल श्रद्धा बी कोमल उरता. येस, त्या नंतर आता चर्चा करचे आसा थोड्या वेळानंतर. मध्यम अधिकारी म्हळ्यार तो कोण व्यक्ती, तो 4 स्तराचे संबंध दवरता. जो कोणी तागेल की जास्ती आध्यात्मिक
प्रगती केली असलेली असल व्यक्ती तो कसं करता ताका नम्र प्रमाणे तागेल सेवा करता किंवा तागेले संग घेवची अपेक्षा जो तागेल बरोबरच आसा तागेले बरोबर तो मैत्री फ्रेंडशिप दवरता आणि जो ताजेल स्तराची सकल आसा ताका करुणा दाखयता करुणा अरे ताका कसले मदत जेवकाल तर मदत करच्याक तयार जाता आणि जो द्वेष करता अपेक्षा तागे कडे दूर उरतो अशी मध्यम अधिकारी एक 4 स्तराचे होते चार प्रकारचे लोकांबरोबर संबंध दवरतात आणि उत्तम अधिकारी कोण उत्तम अधिकारी तो इतली वरची स्तरार आसा की पूर्ण प्रमाणे देवाल समर्पण झाला तो देवाल सेवा करच्या तू समर्पण झालं आणि ताजी खातीर प्रत्येक जीव ता कशी असते की ते भगवंताची अंश असा तर त्या प्रचार करची ताक गरज दिसना ताका दिसते की अरे सगळे भगवंताले भक्त हा प्रचार कोणाक करचे तो भगवंता प्रति प्रेम करता आणि भगवंताला जे काय अंश सांगा या जगात हे सगळ्यांबरोबर तो प्रेम करता तो उत्तम अधिकारी म्हणजे रूप गोस्वामीत सांगितले म्हणजे की भजन विज्ञान अनन्यम अन्य निंदादि शून्य हृदम हृदयात कोणाले घृणा करचे निंदा करचे ताका लागून ना तो उठलो काय भक्त समजता भगवंता प्रति प्रेम ताका हृदयात जागृत झाल्या असल व्यक्तीक उत्तम अधिकारी म्हणतात असल व्यक्ती उत्तम अधिकारी म्हणतात तर प्रश्न हे येता की कशी समजूचे की कोण उत्तम अधिकारी कोण मध्यम अधिकारी आणि कोण कनिष्ठ अधिकारी हे तर भारी दिसना दिसता पण रूप गोस्वामीनं एक सरळ भाषा त्या श्लोकात सांगल्या की जो कोण भगवंताला नाव घेता कमीत कमी तांक तुम्ही मनात प्रणाम करा ज्या कोणी दीक्षा घेतल्या आणि भगवंताला सेवा करता त्या व्यक्तीक तुम्ही नम्र प्रमाणे तुम्ही तांगेले ताका प्रणाम करा दीक्षा म्हणजे कसले दीक्षा म्हणजे हे नाही की एक गुरु घेतले गुरुकडच्यान कसले मंत्र घेतले आणि मग दीक्षा झाली मी दीक्षा में कसं रे एक प्रामाणिक गुरुकडच्यान तुमच्या संघ जाता आणि त्या संघानं तुम्ही प्रेरित जातात तांगे भक्ती करच्याक तुम्ही प्रेरणा मेळटा तुमक उत्सुकता जागृत जाता तुमच्या हृदयात असल भक्ताल तुमगेल संघ जाता तर तो भक्त तुमगेल गुरु जातो शिक्षा गुरु जाता आणि केन्ना आणि तुमगेल त्याच्याबरोबर संबंध एकदम प्रबल जाता तर त्यानंतर तुमका दीक्षा मेळटा दीक्षाची तुम्ही अपेक्षा करू शकता तर दीक्षा इज लाईक अ मनापासून आणि हृदयापासून घेतलेली ते ताक दीक्षा बाहेरी दृष्टीने दीक्षा बरोबर जशी एक चल आणि चली दोघाले एकमेकाला प्रेम झाले एक संबंध स्थापित झाला तांगे लग्न झालं नसून एंगेजमेंट झालं उरतले साखरपुडा झालं बी जाव उचना पण साखरपुडा झालं की एक थोडे फॉर्मल एक रिलेशन झाले लग्न झालं की एकदम फॉर्मल जाता पूरा पण ताची पहिला त्यांनी एक दुसऱ्याक स्वीकार केल्या एकमेकाक जे ना गो बायल म्हणून स्वीकार केला त्यांनी तशीची दीक्षा म्हणारी शास्त्र सांगता की जे कोण तुमक प्रेरणा दिता आध्यात्मिक मार्गात मुखार सरच्या खातीर आणि तुमगेले पाप कर्म करचे ते कमी येता असेल व्यक्तीला केन तुमका संघ जात नाही तर तो व्यक्ती तुम दीक्षा दिवचे अधिकार ठरता तुमगेल तर असल व्यक्तीक
तुम्ही पूर्ण प्रमाण नम्र प्रणाम करचे. आणि नंतर त्यांनी सांगले की कशी तुम्ही जो शुद्ध भक्त असतात तांगे तुम्ही सेवा करचे. तर हे नाही, हे प्रोसेस असणे, हे मार्ग हे डायनॅमिक असं डायनॅमिक बारी अशी कंपार्टमेंट तक करचे आहे ना की हो ह्या कनिष्ठ स्तर, ह्या मध्यम स्तर, हे उत्तम स्तर नाही. तोच व्यक्ती आज फक्त हरिनाम करता पण फाल्या त्यात प्रेरणा मिळाली तो दीक्षा बी घेऊन तो भगवंता सेवात बी लागता आणि प्रगती केल्यारी तो शुद्ध भक्ती स्तरात बी वचू शकता. तो सेम व्यक्ती प्रत्येक स्तरात असेल त्यांना तो प्रत्येक एक स्तरामध्ये एक वेगळी काळात तो स्तर तागेल बदलतलो. 4 वर्षा पहिला तो एक स्तरार आशिल्लो उरतलो, 2 वर्षा पहिला एक दुसरी स्तर आशिल्लो उरतलो आणि आता तो दुसरी स्तरार आसा. तर हो डायनॅमिक म्हणजे स्थगित ना ते सतत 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 एक प्रकारचे थोडे परिवर्तन चालू उरता. तर ताजे खातीर केन्ना आमी असल संबंध आमी ठरयतात पळय ते बी डायनॅमिक उरता आमगेले. एक शिल प्रभुपादल भक्त आशिल्लो जयानंद प्रभू म्हणून शिल प्रभुपाद भक्त जे कोणी नवीन भक्त आशिल्ले तांगेल तांक तो करुणा दाखयत आशिल्लो, तांकां सेवा करता आशिल्लो, तांकां हरे कृष्ण महामंत्र जाप करच्या खातीर मदत करता आशिल्लो. पण नंतर कसं जालें तो भक्त तो ज्यानं कोणाक प्रचार करता पळय किंवा कोणाक मदत करता आशिल्लो तो भक्त थोडे दिवस मंदिरात राबून तो प्रगती करणं तो एक सेवाचे एक स्थान घेता, पोझिशन घेता तो. दिग्रल सेवा करचे किंवा मॅनेजमेंटात कसले काम करचे तर ताजी तागेल प्रगती जातीर उरता. कळीर त्या व्यक्ती बरोबर तो मैत्री करता फ्रेंडशिप. अरे आता तो 2 वर्षा पहिले 1 वर्षा पहिले ताका मार्गदर्शन दिता आशिल्लो पण आता ते पोझिशन तागेल वाढले तो तुमेगेला मित्र जालो तो. पण नंतर ज्यानंद बघून प्रचार केला पळय तो व्यक्ती आणि मुखार वचून शास्त्र निपुण जाता, सेवात निपुण जाता, प्रचारात निपुण जाता आणि तो प्रगती करतीर करतीर तो एक स्तरार वता की त्या व्यक्तीकडे तो जयानंद प्रभू कसा करता आशिल्लो त्या व्यक्तीकडे वचून तो नम्रता पूर्वक तागेल तो सेवा करता आशिल्लो आणि तागे जाण आयकत आशिल्लो आणि सेवा करता आशिल्लो. पळया जयानंद प्रभू सेम व्यक्ती पण मंदिरात येऊन सेवा करणं मुखार वचून त्या व्यक्ती बरोबर कसे ताका संबंध वेगवेगळ्या स्तरावर वेगवेगळे प्रमाण तो वागता आशिल्लो. तर शिल प्रभुपाद हे तात्पर्यात श्रद्धाबद्दल सांगतात. श्रद्धा शब्दे विश्वास होय सुदृढ निश्चय कृष्ण भक्ती कैले सर्व कर्म कृत होय. श्रद्धा अदव श्रद्धा एक व्यक्ती पहिल वेळा भक्ताल संगाभित नाला मंदिरात येता तागेल श्रद्धा एकदम कोमल उरते. कोमल श्रद्धा म्हणतात जसे की एक कोमल रोप उरता एक वृक्षाचे ते कोमल एक वाली किंवा कोमल एक वृक्षाचे थोडे कोमल भाग असा तर ताका खूप आमकां सांभाळून दवरचें पडटा की काही बकरी येऊन खावे ना गाय येऊन खाता अशी ते बकरी गायच्यान वांचूच्या खातीर ताका फेन्स करपा पडटा बोर्ड प्रमाणे आणि खूप काळजी घेवका पडटा. कसं लायक ते वृक्ष असणे ते खूप कोमल असतात. काही एक कोणाला पाय लागले की मरण ताका सांभाळून घेवका पडटा. तर आमगेल केन्ना आमी मंदिरात कोणी पहिल वेळ येताची तांगेल श्रद्धा एकदम कोमल उरता.
पण प्रभुपाद म्हणतात की तुम्ही ह्या भक्तीचे हे क्रमे एक एक स्टेप तुम्ही स्वीकार केल्याने तुम्ही त्या शुद्ध भक्तीचे स्तरावर तुम्ही पोहोचू शकताची. अदो श्रद्धा तथा साधू संग केन तुम्ही तुमगेले थोडी श्रद्धा असा आणि त्या श्रद्धेन तुम्ही केन साधू संग करताचे भक्ताल संग करताचे की मग भक्ताल संग करची इच्छा असा हे कसं म्हणताय बाबा या बद्दल मग ऐकून द्या कसं म्हणताय मग जरा संग करून दे मेन इच्छा असा अंगलवर संग करचे केन तुम्ही अशी संग करताची त्यांच्या कसं तुम्ही ऐकता कळेल साधू संग मग झाले त्यांच्या ऐकूचे कसं करचे नाम ताक म्हणतात भजन क्रिया हा कडे साधू संघात तुमक कळता अरे मग 16 हरे कृष्ण नाम जप कर का 4 नियमचे पालन कर का हवे अशी सेवा कर का नम्रता ओर का मेघाला तुझं सहनशीलता ओर का संवेदनशीलता ओर का अशी शिकता तुम्ही ताक म्हणतात भजन क्रिया तो अदो श्रद्धा तथा साधु संग तथा भजन क्रिया भजन क्रिया नंतर एक पण भजन क्रियात लागले की कळ जाता स्थूल रूपेन तुमगेल जे प्रवृत्ती पाप कर्म करची प्रवृत्ती ती पाप कर्मची करची प्रवृत्ती तुमगेल हळूहळू कमी जाता त्या संघाचा प्रभाव तो तुमगेल भजन क्रियाचा प्रभाव तो ताजे व्यतिरिक्त आम्ही पळयताची केन कोण भक्ताल संघात येताच पळय त्या भक्ताल संघात येईल की अशी जीवनात परिवर्तन जातात तुमको भी कळना की अरे अशी कशी झाले माझ्या जीवनात परिवर्तन साधू संघ सर्व शास्त्र है लव मात्र साधू संघ सर्व सिद्धी तर लव मात्र साधू संघ शास्त्र सांगताशी एक साधू बरोबर तुम्ही संघ करताची लव मात्र साधू संघ सर्व सिद्धी हो आणि साधू म्हणजे कोण सताम प्रसंगा मम वीर संविदो भवंती रितकर्ण रसायन कथा या जोशना दाशवर वर्तमणी श्रद्धा भक्ति रति अनुक्रमिष्यति सताम प्रसंगा मम वीर संविदो या साधू लोकांना एक गुण मिळत झाले की भगवंताल विषयाबद्दल चर्च करचे आता आनंद घेते सताम प्रसंगाम मम वीर संविदो भगवंत सांगताची मम वीर संविदो मेगल वीर्याबद्दल संवाद करतात त्यांनी सताम प्रसंगा मम वीर संविदो भवंती रितकर्ण रसायन कथा त्याच्यानंतर जाता ते जे शब्द असाची ध्वनी असा ते कानाकतरीक खूप रस कानातंत रस आणि पान करताचे आम्ही ते रस आम्ही कथा आम्ही श्रवण करताची ते रसात परिवर्तन जाता रसायन कथा वेगळे प्रकारचे रस त्याच्यानंतर फरक जाता आमच्या हृदयात या जोशना दाश वर्ग वर्णे वर्तमानी श्रद्धा भक्ती रती अनुक्रमित श्रद्धा रती आणि भक्ती ताबडतोब आमच्या हृदयात जागृत जातात श्रद्धा भगवंताप्रती रती आसक्ती आणि भक्ती हे आमच्या जागृत जातात तर केन्ना मी साधू संग करताच पळय त्यान भजन क्रिया करताच भजन क्रिया म्हणजे पुरा जे आम सांगेल ते करची जे उरता प्रक्रिया करची जे विधी उरता त्या विधीत आम्ही लागताचे जशी श्लोकात सांगल्या की जे कोणी दीक्षा घेताची आणि विग्रह सेवा करताची त्यांना आम्ही नम्रता प्रमाणे आम्ही प्रणाम करचे त्यांना तर असल व्यक्ती म्हणजे भजन क्रियात पुरा एंगेज झाला असा भजन क्रिया सेवेत भगवंताल सेवेत भक्ताल सेवेत तो पूर्ण प्रमाणे जो सेवेत लागेल असा त्यांना कळ जाता अनर्थ निवृत्ती आता आमच्या हृदयात जे काय अनर्थ असा ते हळूहळू बता अनर्थ निवृत्ती त्यात वेळ लागता खूप वेळ लागता आता 1 वर्ष 2 वर्ष 1 जन्म लागतील की ना कळबिना आमका कळची बिना पण जितली आमगेला इच्छा असा तीव्र इच्छा असा तितली बेगी आमगेला अनर्थ निवृत्ती जाता आमच्या हृदयात
अनर्थ असायचे ते हळूहळू धुवून होता आमगेल हृदयातून. अनर्थ निवृत्ती झाल्यानंतर निष्ठा जाता. निष्ठा म्हणजे आमगेल ते भक्ती भितर एक निष्ठा जागृत जाता. निष्ठा जागृत झाली की देन आसक्ती, आणि आसक्तीनंतर मग रती आणि नंतर प्रेम भक्ती जातात एकदम बरी. एक क्रमेण आम्ही श्रद्धा सुरू केलं की नंतर डायरेक्टली आम्ही प्रेम भक्ती त्या स्तरावर पोहोचू शकतो. तर शिल प्रभुपाद म्हणतात की जो व्यक्ती कनिष्ठ अधिकारी स्तरावर असतो तो हळूहळू भजन क्रिया करते करते तो उत्तम अधिकारी मध्यम अधिकारी स्तरावर येतात, आणि मध्यम अधिकारी स्तरानंतर तो मुखार वचून तो उत्तम अधिकारी स्तरावर बी पावता शकता. तर हे मार्ग इतली सरळ केल्या ह्या कलियुगात एकत्रित की जे कोणी व्यक्ती असा ताक सिरियस जावचे असल्याने तो उत्तम अधिकारी स्तरार ह्या जग ह्या लाईफातच ह्या जीवनातच तो पावू शकतो. तर एक आणखीन एक जन्म घ्यावची आवश्यकता पडणार ताका. ह्याची जन्मात ताणे तीव्रतान घेतल्याने तो इतली प्रगती करचा शकता की ह्या जीवनातची ताका शुद्ध प्रेम प्राप्त करचे ताका संधी मेळटा. पण कसले करू आम्ही हे ठरूचे की कसले बी करू आम्ही एक कनिष्ठ अधिकारी स्तरावर आम्ही वयर येऊ. कनिष्ठ अधिकारी स्तरावर आम उरची ना आमका. आम्ही हळूहळू जे आहे मध्यम अधिकारी स्तरावर येऊ ना. उत्तम अधिकारी स्तर मध्ये खूप उंचीच स्थान ते, पण कमीत कमी मध्यम अधिकारी स्तरावर येऊन आमका कार्य करता. उत्तम अधिकारी बी असणे तर उत्तम अधिकारी बी प्रचार करत असले तर मध्यम अधिकारी स्तरावर येऊन तक प्रचार करता पडते. कसं का उत्तम अधिकारी इतली उत्तम असला तर शुद्ध प्रेम शुद्ध भक्ती करता तर कसं प्रचार करची इच्छा आहे ना, तर प्रचार करची इच्छा ना तका. पण प्रचार करच्या कधी तो कसा करता उत्तम अधिकारी व्यक्ती असणे फक्त असा तो मध्यम अधिकारीचे ते स्तरावर येऊन तो प्रचार करता. कधी राहतात ते थोडे भेदभाव का पडतात का की कोणाक प्रचार करचे, कोणाबरोबर मैत्री करचे, कोणाला सेवा करचे आणि कोणाक प्रचार करच्या. प्रेम मैत्री करुणा अपेक्षा तो व्यक्ती कसा करता जे कोणी ताक दिसता की एकदम उंच स्तर असा तागे तो सेवा करता. जे तागेल बरोबर असा लेवलार तागेल बरोबर तो मैत्री दवरता. आणि ते श्लोक 14 श्लोकात दाखवल्या की कशी आम्ही मैत्री दवरचे. ददाती प्रतिगृहाती गुह्यम अख्याति पृच्छति भुक्ते भोजते चैव शतविधी प्रीती लक्षणम. तर मैत्री दवरता थांबतो तर त्याला चर्चा त्याप्रमाणे चलता. तागेल स्तराचे सकल लोक तो प्रचार करता आणि जे कोण द्वेष करतात तो त्याला दूर होता. ताची खातीर कशी बी सांगल्या की आमका दीक्षा कोणाकडे घेवची असल्याने आमक हे ठरूच्याक जावचे ना की कोण उत्तम अधिकारी आणि कोण कनिष्ठ अधिकारी कोण मध्यम अधिकारी. खूप कठीण असा आमकां कळचे. भारी दृष्टीनं आमक समजूच येना आमक कळना की खंयच्या स्तरार कोण असं. पण एक आमक समजता एक आमक कळटा कसं कळटा की हो व्यक्ती असा हो भक्त असा हो म्हाका केन्ना हांव तागेल संग केल्यार तो म्हाका खूप प्रेरणा दिता म्हाका भक्तीत. तागे बरोबर हांव संग केल्यार म्हाका भक्ती करची उत्साह जागृत जाता मेगेल हृदयात. तागेल बरोबर उरल्यार मेगेल हृदयात एक श्रद्धा आणि प्रबल जाता.
मग डाउट्स येण्याची मग शंका येणार मेकल शंका असल्या तो मेकल शंका दूर करता मेकले आणि इतली नाही की केन्ना तागेलवर आसा तो म्हाका न्ही कसं ना कसं सेवेत लावता तर असल व्यक्ती असणे समजूचे की तो मेगेल की उंच स्तरार आसा हा मेगेल स्तर हो असल्यारी तो मेगे की ह्या स्तरार आसा असल व्यक्तीले आम्ही शरण घेवची आणि दीक्षा घेवची तो तुमगेल खातीर उत्तम अधिकारी जाता कसं उत्तम अधिकारी जाता तुमक तो प्रेरणा दिता प्रत्येक क्षणात तुमच्या जीवनाच्या प्रत्येक क्षणात तो प्रेरणा दिता ताजे खातीर तुम्ही तांगेल शरण घेतली तर तो तुमगे खातीर उत्तम अधिकारी जाता आणि एक लक्षात दवरा ज्या स्तरार तुम्ही कोणाकडनं तुम्ही प्रेरणा घेता पळय तो ज्या स्तरार आसा तितली स्तरापर्यंत तुम्ही घेऊन वचूंक शकता कसं त्या भक्ताले स्तर इतले आसा तो तुमकां इतले पर्यंत मात्र ओन घेतलो तो तितले म्हणून ओन घेवचे जायना ताका तो त्याच स्तरार ना पण एक आमकां लक्षात दवरचें की हांव केन्ना प्रगती करता तागेल बरोबर आसतना तो बी प्रगती करता तो प्रगती करताना तो म्हाका बी जरा प्रेरित करता आणखी प्रगती करच्याक तर म्हाका एक खात्री जाता की तो केन्ना मुखार प्रगती करता पळय तो म्हाका बी त्या मार्गार घेवन वतलो आणि तागेल प्रगती जाता मेगेली प्रगती जाता ताजे तो मेगेल खातीर उत्तम अधिकारी जालो that person is my उत्तम अधिकारी and तो मेगेल शिक्षा गुरु आणि ना दीक्षा गुरु जाता शिक्षा म्हळ्यार तो शिक्षा प्रमुख शिक्षा दिता तुमकां तो शिक्षा गुरु आणि दीक्षा म्हळ्यार जो व्यक्ती तुमकां भगवंता परंपराक जोड दिता आणि तू पूर्ण प्रमाणे श्रद्धा जागृत करता आणि तुमगेल जीवनात तो एकदम प्रमुख व्यक्ती जाता तो तुमगेलो दीक्षा गुरु तर असल व्यक्तीले आम्ही केन शरण वताच पळय तेन्ना आमगेल प्रगती निश्चित आसा आमगेल प्रगती निश्चित आसा ताजे खातीर हे हो जो प्रकार आसा पूर्ण डायनॅमिक आसा डायनॅमिक म्हळ्यार सतत प्रत्येक क्षणात बदलते उरता ताजे खातीर आमकां नियमित रुपे काम प्रेरणा मेळची असल्यार आम असल भक्ताले संग कर का जो भक्त पूर्ण प्रमाणे भगवंताल सेवा अनन्य भावान तो करता आणि त्या व्यक्तीले आमगेल सेवा करची आमगेल आतुरता उरता आम्ही ते लक्षात दवरचे की खंय असतो व्यक्ती कोणाकडे म्हाका प्रेरणा मेळटा आणि म्हाका तागेल पूर्ण प्रमाण म्हाका तेच्या सेवा करची आणि तागेल कडच्यान आयकुच आसा ह्या जगात बी असे असणे जे नटी जे क्रिकेटर्स वचपाचे तांगेल फोटो लावन दवरताचे आमी तांक पांय पडताचे हा आणि तांणी कसले म्हणले की आयकुचे आतुर उरताचे स्वाभाविक आसा तशीच आध्यात्मिक जगात बी आमगेल प्रगती करची असल्यार असल व्यक्ती कडेन वचचे आणि तांच्यान प्रेरणा घेतली वचचे आणि ताजे बरोबर आमगेल प्रमाणे आमगेल क्षमता प्रमाणे जितले आता तितले आम्ही प्रचार करचे म्हळ्यार ते मध्यम अधिकारी स्तरार उरना आम्ही प्रचार करचे प्रचार करचे कशी प्रचार करचे की आम्ही कोण मेगल स्तर कसला आसा दुसरे भक्त कोण ते पुरा ज्ञान जाता त्याला दीक्षा घेतल्या ना आम्ही तर आम्ही बिगरल सेवा करताची आम्ही ऐकताची कसं करचे ना कसं उलू का कसं प्रचार कर का कशी प्रचार करचे कोणाक ते पूर्ण ज्ञान आमकां आमगेल गुरु कडच्यान मेळटा तर ताका मध्यम अधिकारी स्तर म्हणटात ते मध्यम अधिकारी स्तरार आम्ही थोडे डिस्क्रिमिनेशन करताचे डिस्क्रिमिनेशन म्हळ्यार कोणाक प्रचार करका कोणाक प्रचार करचे ना कोणा बरोबर मैत्री दवरका कोणा बरोबर कोणाक प्रचार करचे ना आणि कोणाक सेवा करका हे पुरा जे आहे हे आमकां
पुरा शिकिले आमगेल आचार्य. तर रूप गोस्वामी आमका त्या स्तरावर घेऊन येताचे आणि रूप गोस्वामी सांगताची ह्या श्लोकच्या द्वारे की तुम्ही बी जे असं नाही तुम्ही बी त्या सकल स्तरावर राहू नका. थोडे प्रगती करा, थोडे भक्ताला संग घ्या, कसं करची ना भक्तीत प्रगती करच्या खातीर त्यात तुम्ही ऐकून घ्या. तुमच्या जीवनात उतरया, तुम्ही भजन करूया, ताच्यान तुमगेले हृदयातले अनर्थ जे होता अनर्थ घेतल्यानंतर तुमगेली भक्ती जी आसा, श्रद्धा आसा आणि निष्ठा जाता आणि गूढ जाता. जसे दूध गरम करतील गेले रे आटवलं की ते पुरा रबडी जाता रबडी. तशीच ही आमगेल भक्ती इतली निष्ठावान जात की फाल्यां कोणी सांगले अरे कसला करतली तू भक्ती हे कसले फायदो ना तुझे तुम त्याच्यान तुम्हाला मन विचलित जाय. पण श्रद्धा कोमल असल्याने तुमचं मन विचलित जातं किंवा कनिष्ठ भक्त असल्याने कनिष्ठ त्यागेल मन विचलित जाऊ शकतं. कसं लाग त्यागेल इतली ज्ञान ना त्याला श्रद्धा बी कोमल असतात त्या कनिष्ठ अधिकारीले. पण मध्यम अधिकारी लेवलवर गेल्याने हळूहळू त्यागेल ते श्रद्धा असणे ते निष्ठात जागृत जातात. निष्ठात परिवर्तन जातात. कारण नंतर रुची येतात. नाम जप करच्या रुची, भक्ताला संग घेवच्या रुची, प्रचार करच्यात रुची. तर रुची जागृत, रुची नंतर आसक्ती जागृत, आसक्ती नंतर प्रेम, प्रेम जागृत जातं. तर हे एक मार्ग दिले आमका. ह्या मार्गान आम्ही क्रमेण स्वीकार केला रे हळूहळू भगवंताला कृपेने आमगेल नाही कष्ट आम्ही करचे पण कृपा भगवंताने. इतलेच की कृपा याचना करचे आम्ही भगवंती तर त्यांनी मी स्वीकार करचे. जसे एक प्रभुपादाला शिष्य आशिल्ले गुरुजन प्रभू. गुरुजन प्रभू म्हणतात डोंट पोक युअर नोज इनटू समबडी एल्सेस बिझनेस. तुम्ही नाक लायना तुमच्या दुसऱ्या बिझनेस नाक घालणं अशी म्हणता नाही. डोंट पोक युअर नोज इन समबडी एल्सेस बिझनेस. यू डू व्हॉट यू हॅव टू डू अँड कृष्णा विल डू व्हॉट यू वॉन्ट्स टू. तुमगेल कार्य कसं असं ते तुम्ही कार्य करा आणि कृष्णा टाकेल कार्य कसं ते कृष्णा करू दे. तर प्रयास आमगेल तर्फे ना आणि कृपा तांगेल तर्फे. तर आम्ही प्रयास करते रुचे आमगेल भजन क्रिया आमगेल जे भक्ती जे मार्ग जे विधी असा ते विधी स्वीकार करणं आणि सिरियस होणं गंभीरतेने ते स्वीकार करणं ते आमगेल जीवनात उतरवचे त्यांनी आम्ही ते करताच पळय आणि ते पळून शक्य हे जातल की भगवंताला कृपा प्राप्त जातले आणि ते कृपा प्राप्त जावची त्याची फळ म्हणजे कसे आमगेल हृदयात रुची जागृत जातले, निष्ठा जागृत जातली, रुची जागृत जातली, रुची नंतर आसक्ती जागृत जातली आणि आसक्ती नंतर प्रेम भक्ती जागृत जातली. ते प्रेम भक्ती जागृत झाले एक पटी कडे ह्या जगाचे कसले परिस्थिती अवस्था ते तुम्ही केन्ना विचलित करची शकता. तुम्ही पूर्णप्रमाणे भगवंता प्रति एकदम एकनिष्ठ भावना तुम्ही ते भक्ती करच्या तुम्ही योग्य जात्याची त्या टाइमवर. तर हे श्लोकाद्वारे आपली चर्चा करची बरोबर.